सर्वच पक्षांमध्ये लँड माफियावाले आहेत। जिल्ह्यातीलच लोकांनी या जिल्ह्यामध्ये परप्रांतीय आणले। सासोलीमध्येही परप्रांतीयांना आणण्यास जिल्ह्यातीलच लोक जबाबदार आहेत। कुठल्या पक्षात लँड माफिया नाहीत हे दाखवून द्या, असं आव्हान माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिलंय। जनता एका पक्षात आणून निवडून देतात, पण हे मात्र वेगवेगळे पक्ष निवडतात। त्या पक्षामध्ये जाऊन आपलं स्वार्थ साधतात। मागे शिवसेनेमध्ये जाऊन गृहराज्यमंत्री मिळवलं, आता शिवसेनेतून निवडून येऊन शिंदे गटात जाऊन शिक्षण कॅबिनेट मंत्री मिळवलं, पण त्या मिळवलेल्या पदाचा जिल्ह्याला नव्हे मतदारसंघाला पण उपयोग होत नाही। आज शिक्षण मंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यातले शिक्षक जे बेरोजगार शिक्षक त्यांना नोकरी द्यायला त्यांच्याकडे नोकऱ्या नाही, किंवा नियम बदलता येत नाही, किंवा गेल्या निवडणुकीच्या वेळी चष्म्याचा कारखाना करून आपल्या वाढदिवसाला 800 लोकांना नोकऱ्या देतो सांगितलं, ते त्यांना देता येत नाही। पण मात्र ह्या मतदारसंघातले लोक जर्मनीला पाठवण्याचे आश्वासन निवडणुकीच्या अगोदर देऊन मोकळे झाले आहेत। प्रत्येक निवडणुकीत असं काहीतरी वेगळी असते। 14च्या निवडणुकीत कोणती देशपांडेबाई कोणती फिरत होती अशा प्रकारचा रोजगार देण्यासंदर्भात। आता परत हे काय ना काय करतात। कबुलदार गावकऱ्यांचा प्रश्न, आंबोलीचा प्रश्न 4 निवडणुकीच्या अगोदर मी प्रश्न सुटला किंवा सोडवणार अशा प्रकारचं सांगून कॅबिनेट मंत्री असताना पण त्यांना मत सोडवता येत नसेल आणि त्या ग्रामस्थ त्या ठिकाणचे शांतता होत नसतील, तर तुमचे मतदार तुमच्यावरती नाराज असल्याचं दिसून येतं। याचप्रमाणे दीपक केसरकर वेगवेगळ्या स्टेटमेंट करतात। जे जिल्हाधिकारी स्वतः मागणी करून या जिल्ह्यामध्ये आले आणि आपली निवृत्ती इथे काढण्यासाठी या ठिकाणी आले, ते जिल्हाधिकारी परत वर्षभरात आपली मागणी करून राहिलेले 1.5 वर्ष दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी तयार होतात। यामागे काय दडलं आहे? कोणाच्या महसूलची कामं दडली आहेत आणि कोणाच्या महसूलची कामं केली नाही। त्यामुळे या जिल्हाधिकाऱ्याला बदलण्याचा प्रयत्न केला, किल्ल्याचा फक्त फार्स केला, झेंड्याचा पुतळ्याचा फार्स केला आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांना बदललं आणि त्या केसरकर सांगतात। एका बाजूनी शासन पुतळ्याचं किती साईज असावी, काय असावी त्याचं धोरण करणारी समिती नेमते, आणि दुसऱ्या बाजूने केसरकर 100 कोटी पुतळा बनवणार अशा प्रकारे सांगून निवडणुकीत आश्वासन देत आहे। तिथे शिवसृष्टी करणार म्हणून सांगतात। जागा अजून मालकांची बोलणी कोणती झालेली नाही, जागा मालकी लोकांची आहे, पण त्या असलेल्या जागा मालकांना अद्याप कोणी अप्रोच झालं नाही। ज्याप्रमाणे राजघराण्याला मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी कधी अप्रोच केला नाही आणि मल्टी स्पेशलिस्टची घोषणा केली, त्याचप्रमाणे या असलेल्या शिवसृष्टीची घोषणा करून जनतेला फसवण्याचं काम करत आहे। आतापर्यंत जी आश्वासने दिली, जे काही लोकांचे प्रश्न मांडतो म्हणून सांगितले, ते काय केले ते केसरकरांनी एकदा सांगावे किंवा समोर बसावे। मग तो असलेला फिशरमन विलेज, आरोंद्यामधलं झालेलं ब्रिज, कांदळवन विषय असेल किंवा ह्या किल्लारीमधला अमेंडमेंट पार्क, काय झालं याचं केसरकरांनी जरा जनतेसमोर सांगावं। त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये सर्वच पक्षाचे लोक लँड माफिया, कोणी कोणा आरोप केला तर प्रत्येक जण कुठे कुठे वेगवेगळ्या पक्षातले कुठे जमिनीमध्ये ते सामील आहेत, दलाली करतात आणि परप्रांतीय लोकांना या ठिकाणी आणतात। आज जो दोडामार्गमध्ये केरडियन वाढला त्या जिल्ह्यातले लोक जबाबदार, सासोलीमध्ये पण जो प्रकार झाला आहे त्या ठिकाणी पण जिल्ह्यातलेच लोक जबाबदार आहेत। पण मात्र या सर्व प्रकार होत असताना
या भागाचे आमदार आणि राज्याचे शिक्षण मंत्री डोळ्यावर पट्टी मारून बसलेले आहे. खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने गुन्हेगारीचा मतदारसंघ झालेला आहे. आंबोलीत आतापर्यंत किती प्रेतं आणून टाकली, किती लोकांचे खून झाले, पण त्याबद्दल केसरकरांना काही सुखदुःख नाही किंवा त्या गोष्टीवर काही बोलत नाही. नुसत्या नवीन नवीन घोषणा, पोकळ घोषणा. आज संच मान्यतेच्या बाबतीत असलेले शिक्षक कमी होऊन बेकार होणार आहे आणि निवृत्त झालेल्या शिक्षकांना नेमण्याची नेमणूक जाहीर करतात. याचा अर्थ केसरकरना एक तर प्रशासकीय काम जमत नाही, शाळेमधले असलेले सगळे धोरणं बदलतात, वारंवार बदलतात राज्याची. त्यामुळे आजही जिल्ह्यात काही शाळेला पुस्तकं मिळाली नाहीत, काही शाळेचे ड्रेस मिळालेले आहेत मुलांची, लहान मुलांची. ही परिस्थिती शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यात असेल तर सर्वसामान्यांचं काय होईल? दीपक सरांनी एवढं समजावं, पालकमंत्री आपण मुंबईचं असलो तरी या मतदारसंघाचे आपण आमदार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.